नमस्कार मित्रांनो, रिस्पेक्ट हेल्थ या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे। बऱ्याच जणांना अनेकांना पावसाळ्यामध्ये सर्दी, खोकला, ताप या सर्वसाधारण समस्या जाणवत असतात। याचप्रमाणे छातीमध्ये बऱ्याच वेळा कफसुद्धा साचला जातो। अनेकदा या समस्या ह्या वातावरणातील व्हायरल बदलामुळे होत असतात। सर्दी आणि खोकला सामान्य असला तरी पण बऱ्याच जणांना याचा त्रास सहन करावा लागतो। कोरडा खोकला सुरू झाला तर थांबता थांबत नाही। एवढंच नाही तर यामुळं थकवासुद्धा आपल्याला जाणवत असतो। खरं तर पावसाळ्यामध्ये अनेक बॅक्टेरिया थैमान घालत असतात। अशामध्ये सर्दी खोकला झाल्यावर आपण पटकन डॉक्टरांच्या औषधासोबत अनेक घरगुती उपायसुद्धा करू शकतो। आजच्या व्हिडिओमध्ये असा उपाय सांगणार आहे की जो आपल्याला घरातील पदार्थ म्हणजे कांदा वापरून हा उपाय करायचा आहे। कांद्याचा वापर मी या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर केला तर नक्कीच सर्दी, खोकला आणि ताप या आजारावर अतिशय रामबाण असा उपाय ठरणार आहे हा कांदा। बघा मित्रांनो, रिस्पेक्ट हेल्थ या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून समोर दिसणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। बघा मित्रांनो, हा कांदा तिखट असला तरी अग्निदीपक, रुचकर, कफोत्सारक, उत्तेजक, मूत्रल आणि कामोद्दीपक असा बहुगुणी असतो। कांद्यामध्ये कॅल्शियम, ॲल्युमिनियम, लिग्निन आणि ए, बी, सी विटॅमिन्स भरपूर प्रमाणामध्ये असतात। याच्यासोबतच सल्फर, फॉस्फोरिक आम्ल आणि फायबरसुद्धा असतात। भरपूर गुणधर्म असलेला हा कांदा आहे। आपल्याला बघा, हा कांदा किसून घ्यायचा आहे आणि या कांद्याचा आपल्याला चांगल्या पद्धतीनं रस काढून घ्यायचा आहे। बघा, या रसामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर मध हा 1 चमचा याच्यामध्ये ॲड करायचा आहे। मध कफासाठी, खोकल्यासाठी अतिशय गुणकारी असा आहे। याच्यासोबतच आपल्याला काय करायचं आहे तर 1 चमचाभर लिंबाचा रस याच्यामध्ये ॲड करायचा आहे। लिंबू व्हिटॅमिन सीनं भरपूर असतं। याच्यासोबतच सर्दी, खोकला, ताप यांच्यावर सुद्धा गुणकारी असं लिंबू आहे। बघा, हे मिश्रण कसं ठरतंय, कांद्याचा रस, लिंबाचा रस आणि 1 चमचा मध या प्रमाणामध्ये आपल्याला हे ॲड करून चांगलं ढवळून एकजीव करून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर आपल्याला ज्यावेळी खोकल्याची उबळ असेल अशा वेळी आपल्याला 1 चमचा या प्रमाणामध्ये याचं सेवन करायचं आहे। सकाळी जर तुम्ही 1 चमचा या प्रमाणामध्ये सेवन केलं तर खोकला असेल, सर्दी असेल, ताप असेल, हे त्वरित थांबायला आपल्याला अतिशय उपयुक्त ठरतं। याच्यासोबतच छातीतील कफ हा मोकळा होऊन जातो। अतिशय उत्कृष्ट असा कांद्याचा वापर आपण घरच्या घरी सहजपणे आपण करू शकतोय। मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आवर्जून कळवायला विसरू नका आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बनवायला खूप तुमची एक लाईक आम्हाला प्रेरणा देते, त्यामुळे एक लाईक करायला विसरू नका। धन्यवाद।